हाय गाईज, मी ओमकार परब. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल इट्स ओमीवर. तर आज मी तुम्हाला माझ्या हातचा अंडा राईस कसा करतात ते दाखवणार आहे. सो तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले तुम्हाला मी दाखवतो. सो चला आपण आता किचनमध्ये जाऊया. इथे आपण आलं लसूण घेतलं आहे, एक अख्खा कांदा लसूण आणि थोडंसं आलं. इथे कांद्याची पात घेतली आपण. चवीनुसार जरा अजिनोमोटो घेतला आहे. 3 अंडी, चवीनुसार जर मीठ, 2.5 चमचे टोमॅटो केचप, 2 चमचे हॉट रेड चिली सॉस आणि 1 चमचा सोया सॉस. इथे आपण 2 टेबलस्पून ऑइल घेतलं आहे. ते चांगल्या प्रकारे आपण गरम करायचं आहे. ऑइल गरम झालं मग आपण त्यात आलं लसूण जे कापले ते टाकणार आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाले आहे आणि त्यात आपण आता आलं लसूण टाकलं आहे. ते लालसर होईपर्यंत जरा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात लक्षात नाही पटकन ते आलं लसूण लालसर झाले आहे, त्यात आपण आता अंड फोडून टाकणार आहे. अंड पण एकदम भुर्जीला करतो तसं एकदम स्मॅश करून घ्यायचं. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ, तुम्ही बघू शकता भुर्जीला अंड होतं तसं झालेलं आहे. त्यात आता आपण भात टाकलाय. मागाशी तुम्हाला मी भात दाखवायला विसरलेलो. अंड्या आणि ते सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपण आता. त्यात आपण आता रेड चिली सॉस, टोमॅटो सॉस, सोया सॉस, चवीनुसार थोडासा अजिनोमोटो आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. सगळं टाकलं, सगळं एक मिक्स करून घ्यायचं आपण. आणि आता आपण ते कांद्याची पात कापलेली ती टाकणार आहे.
तुम्ही बघू शकता आता प्रॉपर फ्राईड राईस सारखा त्याला कलर आलेला आहे. इथे आपला अंडा राईस बनून तयार झाला आहे. आता कसा झाला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आई तुम्हाला खाऊन सांगेल कसा झालाय ते. मस्त एक नंबर झालाय. खरं सांगते का खोटं सांगते? खरं. खाऊन सांगतो कसा झालाय ते. मस्त झालाय. तुम्ही पण सगळ्यांनी एकदा घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालंय ते. आणि सगळ्यांनी जेवायला घरी या. धन्यवाद. मला आज दाखवलं की मी अंडा राईस कसा करतो ते. सो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.